रस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। शहरातील विविध विकास कामांवरती करोड रुपये खर्च होतो, मात्र शहरवासियांच्या मूलभूत सुविधांकडे सत्ताधारी दुर्लक्ष करतायत। विरोधी नगरसेवक म्हणून माझी भूमिका आपण पार पाडत आहोत। ठाकरे शिवसेनेचे नगरसेवक रणजित तावडे सभेनंतर काय म्हणाले पाहूयात। महत्त्वाचा विषय होता तो म्हणजे पाणी प्रश्न। पाण्याचा विषय होता की 2-3 दिवस आता सध्या पाऊस असून सुद्धा 2-3-4 दिवसांनी पाणी आड येते। लोकांच्या बऱ्याचशा लोकांच्या तक्रारी आल्या आहेत माझ्याजवळ की पाणी काही वेळ पाण्यात गाडी पण आली। मी पाण्याचा पहिला एक विषय मांडला त्यांच्याजवळ, त्यांना समजा हे मी जवळजवळ एप्रिलपासून त्यांचं चालूच होतं नगरपंचायतचं की आज येते उद्या येते चालू आहे, अजून पण चालू आहे। पाणी येणं जाणं हे जवळजवळ 2-3 दिवस पाणी अडकून येतं आहे। पाण्याचा प्रश्न झाला, त्यानंतर स्ट्रीट लाईटी बंद आहेत त्याचा विषय मांडला मी समोर। त्याच्यानंतर जो मांडला तो शहरातील खड्डे, शहरात पडलेले खड्ड्यांचा विषय होता आणि वैभवडीत जे प्लॉटिंग चालू आहे, डेव्हलपिंग चालू आहे। त्याच्यानंतर बरेच डोंगर फोडून डेव्हलपिंग चालू आहे, खालती छोटी छोटी घरं आहेत गोरगरिबांची, त्याचं म्हणजे त्यांनी कोणी विशाळवाडी होऊ नये या विषयाच्या संदर्भात त्यांच्यासोबत मी विषय मांडला। त्याच्यानंतर एक मच्छरसाठी जी फवारणी असते ती फवारणी करा म्हणून त्याच्या संदर्भात एक विषय मांडला। आणि आजूबाजूचे झाडं जे रोडला आलेलं झाडं जी आहेत ती कटिंग करावी यासाठी असे ठराविक मुद्दे त्याच्यावर आज मांडलेत। त्याच्याकडून आता त्यांच्याकडून काय आम्हाला रिपोर्ट भेटतो, आता जवळजवळ स्ट्रीट लाईटचं वर्ष झालं तरी मेन रस्त्याच्या लाईटी लागले नाही, त्या लागतात की नाही तर ते त्यांना माहिती आहे सत्ताधाऱ्यांना। कारण त्याचं हे आम्ही प्रामाणिकपणे जे काय मुद्दे जनतेचे होते ते आम्ही मांडलेले आहेत। तुम्ही एक मुद्दा मांडला की जे आपल्या शहरात जे डोंगर पोखरून बिल्डरांकडून डेव्हलपमेंट होते त्या संदर्भात तुम्हाला सत्ताधाऱ्यांनी प्रशासनाने काय आश्वासन दिलेलं आहे? त्यांना आम्ही नोटीस पाठवतो म्हणून त्यात फक्त त्यांनी असं तात्पुरतं नोटीस पाठवतो म्हणून हे दिलेलं आहे। माझं असं मत आहे की काही खरोखरच प्लॉटिंग जे चालू आहे ते धोकादायक आहे आणि तुम्ही बघू शकता लांबून पण त्याचे तुम्ही फोटो घेऊन बघू शकता काय त्याची परिस्थिती काय आहे ती। छोटी छोटी घरं आहेत, गोरगरिबांची घरं आहेत, आजूबाजूला शेतीवाडी आहे, त्यामध्ये वरून भराव येऊन त्यामध्ये जाऊ शकतो किंवा त्यांची घरं पण जाऊ शकतो, पण त्याच्यावर फक्त त्यांना नोटीस पाठवतो हे आपल्याकडे उत्तरं भेटली आहेत। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।